हाय मित्रांनो, आपण शेतकरी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे SRPF भरती 2022 भोजनसेवक परीक्षा दिनांकावर यादी ही जाहीर झालेली आहे। पहा कोणत्या गटाची भोजनसेवक परीक्षा दिनांकावर यादी जाहीर झालेली आहे ते आपण बघूया। राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड जिल्हा पुणे भोजनसेवक वर्ग 4 भरती 2022 उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना। राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडच्या कवायत मैदानावर भोजनसेवक वर्ग 4 रिक्त पदांची भरती कागदपत्र तपासणी व व्यावसायिक चाचणी दिनांक 14/2022 ते 20/2022 रोजीपर्यंत आयोजित करण्यात आलेले आहे। तरी उमेदवारांनी भोजनसेवक रिक्त पदांच्या भरतीकरिता येताना खालील कागदपत्रे सोबत घेऊन यावीत। 1. उमेदवारास दिलेल्या दिनांकास राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडच्या कवायत मैदानावर वेळापत्रकापणे उपस्थित राहावे। 2. उमेदवारांनी सोबत मूळ सर्व कागदपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, शाळेचे मार्क लिस्ट व सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचे प्रमाणपत्र EWS इत्यादी घेऊन यावेत व सर्व मूळ कागदपत्रांची छायांकित 2 प्रतीत सोबत घेऊन यावेत। तसेच पासपोर्ट साईजचे स्वतःचे 6 फोटो घेऊन यावेत। तर या प्रकारे उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना आहे। पुढे बघूया अजून। 3. शासकीय, निमशासकीय अथवा अन्य प्रकाराच्या नोकरीत असलेल्या उमेदवारांनी नियुक्ती प्राधिकारी अधिकाऱ्यांचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक। 4. सर्व आवश्यक कागदपत्रे दिनांक 20/1/2022 निर्गमित केलेली असावीत। 5. उमेदवारांनी www.maharashtrasrpf.government.in या वेबसाईटवर उमेदवाराचे नाव, आवेदन क्रमांक व भोजनसेवक भरतीकरिता उपस्थित राहण्याची दिनांक व वेळ नावासमोर दिलेली आहे। प्रत्येक उमेदवारांनी नावासमोर दर्शवलेल्या दिनांकास भोजनसेवक वर्ग 4 भरतीकरिता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडच्या कवायत मैदानावर खालील नमूद दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहावे। तानाजी चिखले, समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड। तर पुढे लिस्ट आहे, आपण बघू शकतात। राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड, 4 भरती भोजनसेवक पदासाठी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड येथे उपस्थित राहण्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे, आपण स्क्रीनवर बघू शकतात। रोल नंबर, नाव, डेट टाईम फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 14/2022 सकाळी 6 वाजता, आपण स्क्रीनवर बघू शकतात। रोल नंबर आहे, नाव आहे आणि किती तारखेला आपली परीक्षा आहे व टायमिंग ही दिलेला आहे, आपण स्क्रीनवर बघू शकतात। 15/2/2022 रोल नंबर, उमेदवारांचे नाव व दिनांक 15/2/2022 सकाळी 6 वाजता आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे। तर या प्रकारे उमेदवारांची नामावली ही जाहीर झालेली आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे। त्याप्रमाणे 15/2/2022 तरी आपल्याला ही नामावली जर डाउनलोड करायची असल्यास आपण maharashtrasrpf.government.in या लिंकद्वारे डाउनलोड करू शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मी लिंक देत आहे, आपण तिथूनही डाउनलोड करू शकतात आणि ही यादी आपण बघू शकतात। रोल नंबर, उमेदवारांचे नाव 16/2/2022 बघा, आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे 16/2/2022। तर या प्रकारे ही नामावली जाहीर झालेली आहे, ही यादी लागलेली आहे। 17/2/2022 सकाळी 6 वाजता आपण स्क्रीनवर बघत आहात। तर या प्रकारे ही यादी जाहीर झालेली आहे। तरी आपल्याला ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण तिथून डाउनलोड करून ही पूर्ण यादी बघू शकतात। रोल नंबर आहे, नाव आहे, दिनांक आहे व वेळही आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे। त्या प्रकारे ही नामावली जाहीर झाली आहे। दिनांक 18/2/2022 स्क्रीनवर बघा, आपल्याला दिसतच आहे 18/2/2022। तर या प्रकारे यादी जाहीर झालेली आहे, त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे। 19/2/2022 आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे सकाळी 6 वाजता, उमेदवारांचे नाव, दिनांक व वेळ दिलेला आहे,
आपण स्क्रीनवर बघत आहात त्याप्रमाणे ही नामावली जाहीर झालेली आहे 19/2/2022 सकाळी 10 वाजता व 20/2/2022 रोल नंबर, नाव, दिनांक आणि वेळ सकाळी 6 वाजता आपण स्क्रीनवर बघत आहात 20/2/2022 तर या प्रकारे नामावली ही जाहीर झाली होती। त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे आपला 20/2/2022 आपण स्क्रीनवर बघत आहात 20/2/2022 तर या प्रकारे नामावली ही जाहीर झाली आहे 20/2/2022 तर या प्रकारे SRPF भरतीची नामावली जाहीर झाली होती। त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ होता। तरी आपण सर्वांनी आपण शेतकरी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। SRPF भरतीची जशी अपडेट येईल त्याबद्दल आपला पुढील ही व्हिडिओ लवकरच येईल।